Hebe Remix. तर मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तुम्ही बघू शकता की व्हिडिओ किती खतरनाक झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर सुद्धा नवीन असेल चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलमध्ये मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवण्यात जाते. तर चला, जराही न वेळ घालता डायरेक्ट जाऊया आपण आपल्या काइनमास्टर ॲपमध्ये. तर इथं काइनमास्टरमध्ये नंतर प्लसवर करायचं आहे क्लिक. तुमच्या जे उजव्या हाताकडे रेशो दिसत आहे 1:1चा, याला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर असं काय झाल्यानंतर तुम्हाला इथं सेटिंगचं ऑप्शन दिसत आहे, सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे. खाली एडिटिंग नाव दिसत आहे, एडिटिंगला क्लिक करायचं आहे. डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ फोटो क्लिपचं नाव आहे, याला इथं आपण 2वर ठेवायचं आहे. 2वर ठेवल्यानंतर डिफॉल्ट प्लॅन अँड झूम मोड फॉर अ फोटो क्लिप, इथं फुल स्क्रीनवर क्लिक करून राईट करायचं आहे. मग काय, तर इथं मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर काय करायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे. आणि इथं आता फोटो घ्यायचे, 8 फोटो घ्यायचे आहेत. मी इथं 8 फोटो घेतो. 8 फोटो झाल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही बघू शकता काही फोटो चांगल्या प्रकारे स्क्रीनवर आलेले आहेत, काय नाही. जे नाही आले त्याला क्लिक करायचं आहे. कैचीच्या बाजूच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, याला असं थोडंसं खाली घ्यायचं आहे. इक्वल टू साईनला क्लिक करून राईट करायचं आहे. बाकीचे आपण चेक करूया, बाकीचे आले की नाही. याला पण थोडंसं असं खाली घ्यायला लागेल. ठीक आहे, असं चांगल्या पद्धतीने घेतल्यानंतर काय करायचं, आता चालूवर यायचं आहे. आता काय करायचं आहे, जे आता फोटो आपण पहिल्यापासून नाही का, पहिल्या फोटोला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक ग्राफीमध्ये जायचं आहे. आणि इथं आर्टसी मोशन हे काय आहे ते, हे तुमच्या ह्याच्यात नसेल तर तुमचा मोबाईलचा नेट ऑन करून इथं गेट मोरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तिथून तुम्ही सापडा आणि तिथं घ्या. घेतल्यानंतर पहिल्या फोटोला पहिलं ॲनिमेशन ग्राफिक द्यायचं आहे. मग दुसऱ्या फोटोला क्लिक करायचं आहे, डबल क्लिक ग्राफी आणि आर्टर इमोशन काय आहे ते, आणि दुसरं दाबायचं आहे. तर मी इथं प्रत्येकाला देऊन ठेवतो. मग मी इथं व्हिडिओ पॉज करतो, पुढची प्रोसेस आपण करूया. कसं काय लागते ते तुम्हाला सांगतो. तर आपलं मी दिलेलं आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आता काय करायचं, राईट करायचं आहे. असा काय व्हिडिओ झाल्यानंतर इथं आता या व्हिडिओला इथं एक्सपोर्ट करून टाकायचं आहे. एक्सपोर्टला मी टाकून देतो. तुम्ही जर या व्हिडिओला लाईक केलं नसेल, या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि चॅनलवर पण नसेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवण्यात जाते. आणि माझ्याशी बोलायचं असेल इंस्टाग्रामवर बोलू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि युजर ID सुद्धा दिसत असेल. मी या व्हिडिओला इथं पॉज करतो. एक्सपोर्ट झाल्यावर आपण पुढची प्रोसेस करूया. तर एक्सपोर्ट झालेला आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आता काय यायचं आहे, बॅक घ्यायचा आहे आणि आणखीन एकदा बॅक घ्यायचा आहे. आणि बॅक आल्यानंतर पुन्हा प्लसला क्लिक करायचं आहे. पुन्हा तुमच्या उजव्या हाताकडे जे रेशो दिसत आहे 1:1चा, पुन्हा याला इथं सिलेक्ट करायचं आहे. झालं. तर सिलेक्ट केल्यावर काय करायचं आहे, इथे मीडियाच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे, बॅकग्राऊंडमध्ये जायचं आहे. आणि ते काळ्या कलरचा एक बॅकग्राऊंड घ्यायचा आहे. काळ्या कलरची बॅकग्राऊंडची आपल्याला लेंथ नाही का 15 सेकंडपर्यंत करायची आहे. तर 15 सेकंडपर्यंत झाल्यानंतर काय करायचं, आता एकदम चालू करायचं आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, डाउनलोडमध्ये जायचं आहे. आणि हे जे PNG याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डाउनलोड करा. हिला वरच्या भागावर घ्यायचं आहे. ह्याची जे ब्लेंडिंग आहे, त्या ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे. स्क्रीनमध्ये गेल्यानंतर राईट करायचं आहे. आता काय करायचं, PNGची ड्युरेशन काहीच करायची नाही. आता लेअरमध्ये जायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं वेव्ह वार्प हे नावाचं जर इफेक्ट तुमचे जे डाउनलोड करून नसेल, तुम्ही मोबाईलचं नेट ऑन करून गेट मोरच्या ऑप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करा. डाउनलोड झाल्यानंतर इफेक्टला इथं घ्यायचं आहे, याला पहिलं एक द्यायचं आहे. गेल्यानंतर काय करायचं आहे, हे क्वीन जे नाव आहे ते कसं झालेलं आहे तुम्ही आता बघू शकता. याला मोठं करायचं आहे आणि सेटिंगमध्ये जायचं आहे. आणि हे एक्स फ्रिक्वेन्सी आहे, एक्स फ्रिक्वेन्सीला थोडंसं असं कमी करायचं आहे. वाय फ्रिक्वेन्सीला सुद्धा असं कमी करायचं आहे. आणि एक्स ॲम्प्लिट्यूड काय आहे ते याला असं 14पर्यंत करायचं आहे. वाय ॲम्प्लिट्यूड याला असं 31पर्यंत करायचं आहे. स्पीड आहे, स्पीडला सुद्धा असं 9पर्यंत करायचं आहे. काय अशा प्रकारे होते. मग आता आपण गाणं लावूया. गाण्याच्या बीटनुसार पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. गाणं लावण्यासाठी ऑडिओमध्ये जायचं आहे. ज्या काय फोल्डरमध्ये आपल्याला गाणे असेल ती इथं लावून टाकायचं आहे. माझ्याकडं हे वाला आहे, लावतो मी. तर गाणं झाल्यानंतर ॲड आता प्ले करून थोडासा व्हिडिओ बघावं. बीटनुसार आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथून जे आहे आता आपले हे चालू होते. मग काय करायचं आहे, ते PNGला क्वीनच्या क्लिक करायचं आहे, कैचीला क्लिक करायचं आहे, ट्रिम टू राईट ऑफ लेट करायचं आहे. आणि ते वेव्ह वॉर्पचे आपण इफेक्ट घेतलं होतं त्याला पण क्लिक करायचं आहे. सेटिंगला जायचं आहे, ट्रिम टू राईट ऑफ लेट करायचं आहे.
मग आज झाल्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक्सपोर्टमध्ये जाऊन आता जे एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला इथे घ्यायचा आहे आणि कैची साऊंडच्या मध्यातल्या डब्याला क्लिक करायचं आहे, याला फिट स्क्रीन करायचं आहे, मग राईट करायचं आहे. मग काय करायचं आहे, एकदम चालू करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जायचं आहे. आणि हे वालीचे जे इफेक्ट आहे याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. कैची साऊंडच्या मध्येच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, याला फिट स्क्रीन करायचं आहे आणि बॅक येऊन सुद्धा जे ब्लेंडिंग आहे त्या ब्लेंडिंगला स्क्रीनमध्ये करायचं आहे. असं झाल्यानंतर झालेला व्हिडिओ आता आपण प्ले करून बघूया. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर सुद्धा नवीन असला चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ ट्रेनिंग शिकवण्यात जाते. तर चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.